शब्दात भारत सामावलाय. हिंदू या शब्दाचा समानार्थी शब्द म्हणजे प्रखर राष्ट्रवाद आणि प्रखर राष्ट्रवाद म्हणजे भारतावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक देशप्रेमी नागरिकांचे सामर्थ्यशाली संरक्षणाची भूमिका घेत. मागील काही वर्षात अनेकांनी आपल्या सोयीप्रमाणे हिंदुत्वाची व्याख्या केली, पण महाराष्ट्रातल्या हिंदुत्वाला राजकीय झळाळी देण्यामध्ये आमदार नितेश राणे यांनी जी सकल संपन्न लोककल्याणकारी भूमिका घेतली आहे ती खरंच हिंदू धर्माची पताका उंचावणारी आहे. आमदार नितेश राणे हे देवगड कणकवली वैभववाडी या विधानसभा मतदारसंघाचे आमदार. विकास कामांसाठी निधी खेचून आणण्याची धमक असणारे आणि कोट्यावधीचा निधीही कमी पडेल अशी अफाट प्रेमाची शिदोरी आपल्या मतदारसंघातून आपल्या सोबत घेऊन फिरणारं नेतृत्व म्हणजे आमदार नितेश राणे होत. अवघा महाराष्ट्र हाच आपला मतदारसंघ ही शिकवण देणाऱ्या माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे यांच्या संस्कारातून घडलेल्या नितेश राणे यांनी हिंदू तितुका जागवावा म्हणत अवघा महाराष्ट्र आज हिंदुत्वाच्या झेंड्याखाली एकत्र आणण्याचा निर्धार केलाय. महाराष्ट्राच्या प्रस्थापित राजकारणात अनेक जण आपल्याला हिंदुत्ववादी म्हणत असतील, पण महाराष्ट्राच्या जनता जनार्दनानं नितेश राणे यांना दिलेलं हिंदू जननायक हे पद फार महत्वाचं आहे. आजच्या युवा पिढीचे रोल मॉडेल असणारे आमदार नितेश राणे यांनी फार मोठी जबाबदारी स्वीकारली आहे. आज अवघ्या कोकणासह महाराष्ट्रात अनेक तरुण तरुणींच्या मनात नितेशजींनी पेटवलेले विचारांचं स्फुल्लिंग हे फार मोठं आहे. आज अनेकांना पुन्हा एकदा हिंदू धर्माच्या विचारांची ताकद कळली आहे. युवा पिढीत आपल्या भारतीय संस्कृतीच्या हिंदू अस्मितेची जाणीव प्रकट करून देण्यात नितेश राणे यांचा वाटा आज कोणीच नाकारू शकत नाही. खरं तर आज मतदारसंघातील निवडणूक असताना नवी मुंबई असो किंवा मराठवाडा किंवा विदर्भ असो, नितेश राणे प्रत्येक ठिकाणी उपस्थिती लावून हिंदतन मनात अस्मिता प्रज्वलित करतायत. आपल्या मतदारसंघात प्रचार सोडून हिंदू एकतेला प्राधान्य देत नितेश राणे यांची धर्म बळकटीकरणाची भूमिका प्रचंड वेगळी आहे. आज देश विकास पथावरती जात असताना केवळ कणकवली देवगड वैभववाडीचे आमदार म्हणून नितेश राणे यांना संकुचितपणे पाहणं योग्य ठरणार नाही. आमदार नितेश राणेंनी मागील 10 वर्षात आपल्या मतदारसंघात एक ना अनेक नाविन्यपूर्ण संकल्पना सत्यात उतरवत ग्राम विकासासोबतच पर्यटन विकासात आपला मतदारसंघ अग्रस्थानी ठेवण्याचा कसोशीनं प्रयत्न केलाय हे त्रिवार सत्य आहे. अवघा महाराष्ट्र पिंजून काढत असताना मतदारसंघातील जनतेच्या सुखदुःखात आमदार नितेश राणे नेहमीच सहभागी असतात. हे तितकंच सूर्यप्रकाश एवढं सत्य. पण या जोडीनं आज अयोध्येतील श्री रामलल्लापासून ते दक्षिण भारताच्या प्रखर हिंदू संस्कृतीला पुन्हा त्या भगव्याच्या तेजाची गरज आहे. हिंदूंच्या एकत्र वज्रमुठीचा चेहरा म्हणजे आमदार नितेश राणे यांचा आज महाराष्ट्राला गर्व आहे. ज्या व्यक्तिमत्वाचा संपूर्ण महाराष्ट्राला गर्व आहे ते व्यक्तिमत्व आमच्या मतदारसंघाचं विधिमंडळात प्रतिनिधित्व करत आहे असं सांगताना मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेची मान तितकीच अभिमानानं ताठ असते. आज दिवाळी पाडवा साजरा करत असताना समर्थांच्या ओळीतील धर्म वाचला तुम्हा कारणे या ओळी पुन्हा पुन्हा आठवतात. पुन्हा भगव्याचं तेज उजळताना आता एक नवीन ताकद महाराष्ट्राच्या युवा नेत्यांना देण्याची गरज आहे. हिंदू जननायक आमदार नितेश राणे नावाचे वादळ आता अवघ्या महाराष्ट्रात झंझावात बनतंय आणि जेव्हा झंझावातच हातात प्रखर धर्मतेजाचा विचार घेऊन बाहेर पडतो तेव्हा खऱ्या अर्थानं समाजाची नव्यानं मोठ बांधली जाते. ज्या मतदारसंघाचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात वाजत गाजत ठेवलंय त्याच देवगड कणकवली वैभववाडी या विधानसभा मतदारसंघातून आमदार नितेश राणे 3ऱ्या टर्मसाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. ही निवडणूक आता माझी नसून माझ्या मतदारसंघातील जनतेची आहे असं आमदार नितेश राणे आवर्जून सांगतात. तमाम हिंदूंच्या मनावर अधिराज्य गाजवणारे आमदार नितेश राणे किती ताकदीनं येत्या 23 नोव्हेंबरला देवगड कणकवली वैभववाडी विधानसभा मतदारसंघातून गुलाल उधळतायत याकडे मात्र अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलंय. तुर्तास
इथंच स्वल्पविराम. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.